अधिकृत मासेमारी आजपासून सुरुवात झाली। सुरुवात झाल्या मत्स्यप्रेमींका मात्र आनंदाची बातमी गावली। वेंगुर्ल्याच्या नवाबाग समुद्रात मच्छीमारांका सुंगटा गावली। मध्यम आकाराची ही सुंगटा 150 ते 200 रुपयांच्या किमतीक गावली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।